फाईल रिपोर्ट दाखवायला. तर मॅडम मी सांगितलं लवकरात लवकर आणा, तर आपल्या आता मनावर आहे आपण कधी घेऊन येऊ शकतो. मला वाटते उद्याच आपण आलं पाहिजे. चला आता जाऊयात घरी आणि त्यांना केक घेऊन जातो. खूप दिवसापासून त्याला केक खायचा आहे. गाईस हा घेतलाय आणि हा घेतलाय प्रज्ञाला मी दोन पेस्ट्री खायला. गाईस प्रज्ञा काय बोललाय? प्रज्ञाचं बाजार खुशमत हो खुश खुशी का बॅग हो खुशी का बॅग नाही नाही काकूने आधा पैसा दिया था महिने डॉलर महिने भी दिया था. अच्छा है क्या बैग? मस्त है. ऐसा किसके पास भी नहीं हो. अरे और एक था उसमें ऐसा रैबिट लटका हुआ था पूरा पर नहीं उसमें एक ही चेन था भाई. उसमें दो चेन था तो फिर मैंने सोचा ये अच्छा है. बुला ना बुलाओ. अरे मेरे के दोन आणलेत गाईस पेस्ट्री आणि अशी हाल झाली. अरे रे कोणचा? वो मेरा है. तू कितना? अरे देख ये मेरा है और ये दो तेरा है. देख एक फूल मिला और एक हाफ. बहुत धुंडा पागल इधर. इसमें ही सब लड़की लोग थी और मैं अकेले लड़का हूँ इसमें. अरे ये बड़ा वाला दो भी दो तीन लाया हूँ पागल. दो छोटा और दो बड़ा लाया. एक बड़ा लाया हाँ दूसरा गिर रहा होगा. बड़ा वाला गिर रहा है. शिट. अरे बाप रे कितना सारा गिर गया. कंडीशनर बड़ा वाला ही था. अरे प्रज्ञा बहुत खाली हो गया रे. अरे जा नुकसान झाला. सॅनिटायझर मागवलेले या पोरीने आणि आमचं एवढं सारं सांगलं. अरे अरे ये क्यों मंगाया तूने? तू पागल है? कुछ पहले से नहीं लेने का? अरे मैंने मेरे मुख के लिए भी लिया. मेरे को पता था तेरे मेकअप के ले लिया होगा तुमने. मैं एक छाछ लाया हूँ तेरे को पीने के लिए. क्या क्या वो खाने के लिए रखा है ना उधर? ओके ओके डन. खुशी को बोला खुशी कल जाने के डिलीवरी के लिए. हाँ हाँ बहुत पैर दुख रहा था आज. पैर नहीं पेट वगैरह दुखेगा तो एक मिनट भी खड़ा नहीं पाया और काटा भी टाका भी दुख रहा था. अभी ठीक लग रहा है? काम पूरा काकू करके गई है. क्या बात कर रही? तो बर्तन भी धोई कपड़ा भी धोई झाड़ू भी लगा के चलो. फिर ये सब इतना सारा अभी खाने के लिए लाया उसका क्या? कुछ नहीं अभी थोड़ा बहुत सेलेंगे धीरे धीरे. हाँ सेलेंगे मतलब खत्म करना पड़ेगा. तो अभी खा ले फिर. चल अभी खा ले तेरी बारी. ये पूरा सब पिज्जा मंडे में. हाँ प्राइवेट में. कितना पैसा लगेगा? बजट पूछ के आया मैं. ज्यादा दिन रुकना है तो भी रुक सकते हैं पर पैसा देना पड़ेगा. पैसा देना पड़ेगा. कम दिन रुकना है. सीजर के लिए पांच ही दिन रुकाते हैं. तीन दिन नहीं रुकाते. जाने जाने होने दे. मर जाऊंगे नहीं तो इतना. उसको भी जगह नहीं बेचारे को पेट में. चलिए सब सामान रख. खुशी को बुला दो. खुशी के लिए बैग लाए. ये देखो स्कूल जाने वाली है ना. हम लोग ने उसको बोला है पढ़ाई पे ध्यान दिया कर. अभी आग बंद कर. आग हाथ आगे कर. तेरा बैग पढ़ाई पर ध्यान दे अभी. लाओ पाटिल लाओ. छोटे जस्ट छोटे जाके बोल. ला नहीं रहा है? नहीं बड़ा होता है ना रे बैग. अच्छा लाओ ना. अभी खुशी जाने वाली है बोर्डिंग स्कूल. खुशी इधर नहीं रहेगी अभी. उसको बोर्डिंग स्कूल डाल रही क्योंकि वो सीरियल देखती है. पुस्तक कितने आज तक तुम्हारा पागल एक साइड का ही ढीला किया क्या? बस यहाँ से ढीला कर रहे थे यहाँ से फिट कर रहे थे मैं थी ना. तर गाइस फिरून आलोय मी. आज खूप थकलोय आणि
15 दिवसच्या पहिले मॅडमने बोलवलं होतं, पण आम्ही आता थोडं उशीर चाललो आहे. उद्या मॅडमने त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला चाललो आहेत आणि बोलवलं आहे सीजर करण्यासाठी. तर बिकॉज मेरा पहले सीजर था, इसके वजह से ये भी सीजर करना पड़ा मुझे. बट बेबी एकदम ओके ओके है. बच्चे के आगे ये सब तकलीफ कुछ. जाऊ द्या प्रज्ञाचं परत एकदा सीजरच होत आहे. आता तिसरा भी सीजर ही होगा. तिसरा तो औरच चाहिए बच्चा. तर डेडिकेशन. आय लव किड्स. जाऊ द्या गाईज, आमचं बाळ व्यवस्थित आहे. आणि आता उद्या आम्ही जाणार आहेत, बघू काय होतं. आता काय होतं, मुलगी या मुलगा होतं नाही, म्हणजे बघू काय होतं. उद्या डिलिव्हरी होती की नाही ते होगी मेरे को पता है. ये भदीर है, मैं थक गई, मैं रख रख के पेट में. बिचारे माझं बाळ किती आतुरतर वाट बघतंय बाहेर यायचं. ते असं हलताना ते एवढं डेंजर गाईस, असं वाटतं की डायरेक्ट पंच मारन असं आणि ह्या टीरो सारखे एंट्री मारन. पण आता आपण जाऊ मस्त. आता हे आता उद्या माझ्या सोबत असेल उद्या परवा. आता एवढीच आठवण आहे बाळाची, म्हणजे ही आठवण प्रेग्नन्सी जर्नी, ही प्रेग्नन्सीची आता ही एवढीच आठवण आहे. याच्यानंतर बाहेर येणार आहे हे आणि मोठं झाल्यावर पण हे बघेल. मोठं झाल्यावर पण बाळ बघेल की मम्मी पप्पा किती जीव लावायचे एक्सेट्रा एक्सेट्रा. ही इकडं लात मारते यावेळी. मम्मी पप्पा किती जीव लावायचे एक्सेट्रा एक्सेट्रा सगळं बघेल मोठं झाल्यावरती. आता तर काही कळत नाही असेल. हे बधीर पोरगा आहे, पोरगा आहे की पोरगी आपल्याला ते पण माहित नाही. प्रेग्नन्सी के व्हिडिओ देखते हो ना, तो उसमें ना क्या बोलते पता है का तुम्हाला, त्याच्यामध्ये बोलता आहे की बेबीला मम्मीचा आवाज खूप आवडतो. मतलब बच्चे लोग माँ को ज्यादा प्यार करते. और पप्पा को? पप्पा लोग गए भाड़ में. हाँ? पप्पा लोग को क्या पता तकलीफ जन्म देने का, पेट में रखने का. वो सिर्फ माँ ही समझ सकती, कितना भी ऊपर ऊपर से जान लगाओ लेकिन दिल से तो वो माँ से ही प्यार करता. अच्छा ठीक है गाइस. आता बाळा ही बाळा झोपलाच का? उद्या बाहेर येईल, मग माझं बाळ माझ्या सोबत असेल. प्रज्ञा काय नाही, 5 दिवस ॲडमिट राहणार आहे सीजरच्या नंतर. वजन नाही दिलं ना तुम्ही बोलते असं, वजन दिलं नाही, वजन नाही. हां, तर सीजरला 5 दिवस ॲडमिट ठेवणार आहेत. तर बघू काय होतं, भेटूयात आता उद्या तिला. आता आम्ही झोपतोय लवकर, 9 वाजले. सकाळी पण 9 जायचं आहे, करेक्ट 12 तासानंतर हॉस्पिटलला जायचं आहे. ओके गाईस, गाईस मैं मतलब मेरे पहले सीजर को सिर्फ 2 साल ही हुआ था और अभी मैंने फटक से बेबी रखा, क्योंकि मुझे पता है मेरी सिचुएशन कैसी थी, सबको पता है. मुझे मतलब मेरे वेळ द्यायला पाहिजे होता प्रेग्नन्सी साठी, पण नाही देऊ शकली ही, कारण मी अगेन्स्ट होतो. हा हो, मी होतो, खरंच होतो अगेन्स्ट की म्हणजे 4-5 वर्षानंतर बेबी ठेवू, पण ही पोरगी नसते राहील. मुझे जीने की इच्छा ही नहीं होती बिल्कुल भी. नाही जाऊ द्या गाईस, हुआ जो हुआ सो हुआ. आता बाळ येणार आहे. मुझे देखना था की मैंने सच में क्या मैं इतनी बुरी इंसान हूँ, क्योंकि मुझे बच्चा दोबारा मिल ही नहीं सकता क्या, पर मैं इतनी नहीं हूँ. ऊपर वाले ने मेरे को दया करके दिया. ओनली हैप्पी वाइफ्स, हैप्पी वाइफ्स. गर्मी होते कारण ही टेन्शनची गर्मी आहे गाईज. आता आम्ही चाललोय डिलिव्हरी करायला फायनली, बघू काय होतं. मॅडमने बोलवलंय लवकरच या म्हटलेत, कारण रात्री खूप पेन होत होता. आता प्रज्ञाला सकाळी 5 वाजता ठीक वाटले. तर मी माय आणि प्रज्ञा चाललोय, गाडी रेडी आहे बाहेर. चला भेटूयात थोड्या वेळाने. हे जे आपलं हिचं डिलिव्हरी व्हायच्या आधीचं चेहरा आहे गाईज, बघून घ्या. नंतर असा असा चेहरा दिसणार आहे गाईज. ही बघा, ही सीजर किट आहे. ही 8,000 रुपयाची. हा मैं दूंगा, खूप महाग किट आहे. क्या हो?
आम्हाला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे, ह्याचे पण चार्जेस आहेत खूप जास्त. टोटल बिल सांगेल तुम्हाला आता झाले वाटते, जास्त बिलची चिंता नाही करायची. दुपरे काही गोरको भूक आहे रेटने बोले सिस्टर लोग आएंगे भागा देंगे मेरे को, बोले जेंट्स बाहर जाओ, भागो भागो इधर से. ओके ऐसे बघा आपली बेडशीट आणली, तकिया पण आणला आहे, सगळं आणलं आहे, बॅग पॅक वगैरे डन आहे एकदम. आता एका तासाने बाळ इज कमिंग. आता 12:19 हे झालेत, बघू किती वाजता आपल्याला गुडनेस भेटते. आता प्रज्ञाचे काही टेस्ट करायला इकडे ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आहे टेस्ट करायला, मग ते टेस्टचे रिपोर्ट्स आल्यानंतर मग सिझेरियन सी सेक्शनसाठी नेणार आहेत. एक तासाचा वेळ दिला आहे, तोपर्यंत उपाशी. आता 1 वाजतं म्हणजे 1 वाजेलच तरी बिचारी उपाशी, खूप भूक लागली तिला, पण काही खाऊ नाही शकत. माय गेली आहे तिच्या, तिला पण सलाईन घ्यायची, मायची पण तब्येत खराब आहे, तर ती गेली हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या. मी थांबलो इकडे, वाट बघतोय तिची. टेन्शन त्या दिवशी सारखं चाललं आहे सेम, बघू आता. A few moments later. ओके गाईज, 2:30 वाजलेत आणि डिलिव्हरी झालेली आहे फायनली. बाळा सरळायचा आवाज येतो आहे. कसं तरी वाटतं, एकदम वेगळी फिलिंग आहे, शेअर नाही करू शकत थोड्या वेळाने. आता एक्झॅक्टली 2:30 वाजलेत, 25 जून 2024 बर्थडे डे. थोड्या वेळाने भेटत, खूप खुश आहे गाईस. हे बघा इकडे माय खेळवती आहे बाळाला, डिलिव्हरी झाली, खूप क्यूट क्यूट प्रिन्सेस आहे गाईस. इकडे टाडान प्रज्ञा द मदर, ये मेड इट. हमको प्रिन्सेस हुई है, एक नंबर, सुंदर सुंदर रहा. हाँ रहा जितने बड़े नहीं, अभी तक नहीं दिखाया, फेस रिवील नहीं केला, फेस रिवील नहीं करा गाइस. तुमची नजर नहीं ते. आता आपले व्हिडिओ, आपले नेगेटिव्ह पार्टी पण बघत असेल, आपले हेटर्स पण बघत असतील, त्याच्यामुळे नंतर फेस रिवील करू. बघा माझी प्रज्ञा खुश आहे खूप, आणि मी सुद्धा खूप खुश आहे, एक नंबर विषय झाला बिचारी. आता थोडी हॅलो गाईस, माझी लाईफ चेंज झाल्यासारखी वाटते यार, खूपच कूल फिलिंग आहे ही. आय लव दिस फिलिंग सो मच. आणि डॉक्टर्स प्रज्ञाला बोललेत की तुम्ही तुमचं मुलाचं स्वप्न पण पूर्ण करू शकता, काही हरकत नाही, डॉक्टर खूप चांगले आहेत. आता मी माझ्या बाळाला हे आणायला चाललो आहे, म्हणजे इकडं थोडे मासे वगैरे आहेत, तर थोडंफार सामान घेऊन येतो. आधीच तर काय कोणी खरेदी करू नाही दिलं, तर थोडीफार खरेदी करतो मी तिच्यासाठी आता, माझ्या लेकीसाठी. चला गाईस भेटत थोड्या वेळाने. तर गाईस, माझ्या नवीन आयुष्यामध्ये स्वागत आहे तुमचं, आणि आमच्या बेबीलासुद्धा आताच वेलकम व्हिडिओ पण बनवायचा आहे माझ्या बाळाचा. मला हे हवा होता बाळाचं सगळं आहे इकडे. चला भेटतो खरेदी केल्यावर. A few moments later. गाईस, माझ्या बेबीजवळ बसलो आहे मी. बघा फेस, हे प्रज्ञाची आयडिया आहे की फेस दाखवायचं नाही, त्यामुळे फेस नाही दाखवू शकत मी, सॉरी गाईस. पप्पा इकडे गे कंट्रोल, रडायला लागले. ओके गाईस भेटूयात. प्रज्ञा पेशंट, प्रज्ञाने पाय फोल्ड केलेत. हा व्हेरी गुड, एका दिवसामध्ये नाईस इम्प्रूव्हमेंट, व्हेरी गुड. हे स्कार्फ मीच बांधले तिला जस्ट, आणि सॉक्स घातले पायामध्ये, आणि मॅडमची एकदम सोय चालली. इकडं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, हां इकडं वर एक खाणे आणि खाली एक खाणे. अरे कोण रडत आहे.
गाईस इकडे बाळ माझे प्रिन्सेस झोपले मागे आणि दुसरे प्रिन्सेस आले इकडे शिफ्ट झाले फायनली आमच्या जवळ. इकडे माय माय आराम करते, माय पण थकली बिचारी. ही पोरगी झोपू देत नाही मायला, परेशान करते रडून रडून थोड्या थोड्या टायमाने. आज कोणीच नाही, सगळ्यांची सुट्टी झाली, फक्त आम्हीच आहे पूर्ण वॉर्डमध्ये. हॅपी ओनली हॅपी वाईफ्स. झोप चुपचाप, तिला फटके द्यावं लागतील आता. झोपली झोपली परत झोपली झोपली परत. मित्रांनो आता आम्हाला रात्र अशी काढायची आहे, दोन दोन तासाने तिला दूध पाजायचं आहे. भेटूयात सकाळी. लव यू ऑल, थँक्यू. कमेंटमध्ये तुम्ही सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन बोललं असेल त्या सर्वांना खूप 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 सारं थँक्यू सो मच.